नमस्कार. नमस्कार. आज आपण इथं बारामती तालुक्यामध्ये शेटपळगडे या गावामध्ये शेतकरी मित्रांनो आलेलो आहोत. हे वांग्याचा प्लॉट आहे. तर या वांग्याच्या प्लॉटला आपल्या सॉइल टच ॲग्रोनं असा काय जबरदस्त रिझल्ट दिलेला आहे. तर आपल्याला शेतकऱ्याच्याच प्रतिक्रियामधून ऐकायचं आहे. गोळे साहेब नमस्ते, तुमचं नाव सांगा. नमस्ते, मी विनायक महादेव गोळे, राहणार शेटपळगडे, पिंपरी आधी आमचं क्षेत्र आहे. तर मी 17 गुंठ्याचा जूनमध्ये प्लॉट लावला होता वांग्याचा 55 व्हरायटी. ओके. आणि सुरुवातीला रेट चांगला होता 40 रुपये. त्यानंतर रेट 1.5 ते 2 महिने घसरले. त्यानंतर किडीचा पण भरपूर पावसाळा कमी असल्यामुळे किडीचा पण अटॅक झाला. ओके. आता प्लॉट म्हणजे काढण्याची तयारी होतो. बरोबर. पण असताना मी छाटलेला आहे. पण शेवटचा ट्रायल म्हणून मी फार्मचा एकदम म्हणजे बरोबर. तुम्ही जे वांग्याचा प्लॉट वांग्याचा जे तुम्ही प्लॉट काढणार होता, बरोबर आहे, ते कशामुळे काढणार होता तुम्ही? किडीचा प्रादुर्भाव. किडीचा प्रादुर्भाव आणि फुलगळ होत होती, माल कमी लागत होता. त्यामुळे मग आता गोळे साहेब, आज हा तुमचा प्लॉट आपल्याला दिसतोय, साधारणपणे हा किती महिन्याचा प्लॉट आहे? हा 4 महिन्यात प्लॉट. 4 महिन्याचा प्लॉट आहे. मग आता तुम्ही प्लॉट सोडून देणार होता तुम्ही किडीसाठी किंवा तुम्ही बाकीच्या गोष्टीसाठी तुम्ही थोडक्यात वैतागला होता, बरोबर आहे. मग तुम्ही सॉइल टच ॲग्रोचं तुमचं कॉन्टॅक्ट झालं आणि तुम्ही कोणते प्रोडक्ट ड्रीपमधून आणून सोडले किंवा फवारणीमध्ये केले, काय केली प्रोसेस आपल्या शेतकरी बांधवांना सांगा एकदा. आता मी सुरुवातीला गेले शनिवारी म्हणजे 8च दिवस झाले तर मी सॉइल टच ॲग्रोचं रूट झोन आणलं आणि त्याबरोबर गुळ 100 लिटर पाण्यामध्ये 2 किलो गुळ टाकला आणि ते सोडलं. तर एक 8च दिवसात मला फुलकळी आणि नवीन फुटवे भरपूर प्रमाणात जाणवलेले दिसते, आलेले दिसते. आणि त्यानंतर मी किडीचा ह्याच्यासाठी टार्झन वापरलं. बरं. तुम्ही ड्रीप मधून रूट झोन आणि गुळ सोडलं, ते सोडल्यापासून ही तुम्हाला ते ग्रेनरी, फुलकळी आणि फुटव्यांची संख्या तुम्हाला दिसते, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते तुम्ही फवारणीमधून जे घेतलं सॉइल टार्झन, की ज्याच्यामध्ये नीम आणि करंज आहे, बरोबर. नीम, करंज आणि सीताफळ अर्क, आणि याच्या बरोबर काय घेतलं तुम्ही? प्रोपेक्स सुपर तुम्ही घेतलं, म्हणजे कॉम्बिनेशन मध्ये घेतलं, बरोबर आहे. मग त्याने काय झालं, तुम्हाला किडी कंट्रोल झाली असं वाटतंय, तुम्हाला जाणवतंय? म्हणजे फुलामध्ये नवीन जे दिसते ते जरा चांगली वाटते. बरं. आणि नंतर ना सुरुवातीलाच म्हणजे किडकणी घ्यायची. ओके. मग आता तुम्ही सकाळी बोला एक दुसरी फवारणी केली त्याच्यामध्ये मी हे स्पॉट दिसतात ना पिवळे, तर ह्यासाठी मी सॉइल टच ॲग्रोचं फंगिक्विअर आणि आपलं हे सॉइल स्टार प्लस घेतलं. ओके. तर आजच सकाळी माझी फवारणी झाली. बरं. म्हणजे तुम्ही 8 दिवसापूर्वी सॉइल टच ॲग्रोचं रूट झोन तुम्ही खालनं सोडलं होतं, तर टार्झन आणि प्रोपेक्स सुपर तुम्ही मारलं होतं, बरोबर. मग ते मारल्यावरती तुम्हाला रिझल्ट जाणवला म्हणून तुम्ही काय केलं, फंगिक्विअर आणि स्टार प्लसची तुम्ही मागवून घेऊन फवारणी केली. बरं, नक्कीच गोळे साहेब तुम्हाला रिझल्ट जाणवतोय? मग नक्कीच तुम्ही इतर शेतकरी बांधवांना, आता कसं राहतं की वांग्यासाठी शेतकरी बांधवांचे भरपूर प्रॉब्लेम असतात, बरोबर आहे. आता नक्कीच तुम्ही वांग्याच्या प्लॉटवाल्या शेतकरी बांधवांना काय सल्ला देऊ शकता? सल्ला म्हणजे मी पण वापरले, मी वापरणार आहे, तर माझा रिझल्ट तुम्ही इथे येऊन पहा, सगळ्यांनी वापरा. बरं, परत एकदा खर्चात जास्त उत्पादन आपल्याला काढायचं आहे. बरं, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा गोळे साहेब. 94 23 04 82 15. ओके, धन्यवाद गोळे साहेब.